अख्खं भरलंय फुल आहे बघा. आमचं काम 25 झालेलं आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माहीमकर या यूट्यूब चॅनलवरती. सो गाईज, आज आम्ही जाणार आहेत शिवल्या, म्हणजे जे मोत शिवल्या आणि कालवं काढण्यासाठी. तर ते आम्ही जाणार आहे त्या ब्रिजकडे. सामने ब्रिज आहे ना, तर तिकडे जाणार आहे. आणि माझ्याबरोबर आहेत सुदेश धनू, प्रल्हाद धनू, कृष्णा धनू आणि दिलीप तरे. सो गाईज, आणि हे आमचे हत्यार आहेत. हे बघा, हे सर्व हत्यार आहेत, हे आम्ही बनवलेले आहेत. हे बघा. तर ही व्हिडिओ तुम्ही खरंच बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. तर भेटू आपण. सो गाईज, आता आपण चालले आहेत होडी घेतले आहेत. आणि आमची होडी आहे इंजनवाली, ही होडी आहे. आणि हेमंत पण आमच्याबरोबर आहे. आणि मागे अजून एक होडी बांधली आहे, ही बघा. सो गाईज, तुम्हाला आज दाखवतो कशी शिवल्या आणि मोत शिवल्या काढतात, मोत उपल्या काढतात आणि कालवं कशी काढतात ते तुम्हाला दाखवतो आज. One eternity later. सो गाईज, आपण आता स्पॉटवरती आलेले आहेत, पण ते आता आम्ही चेक करतात आहे. ती मतलब जे हे आहे ना आपली कालवं, ती चेक करतात आहे. आता अशी बघत चालले आहेत. तर कुठे कुठे म्हणजे अशा आहेत असं बघतात आहे. आता बघा, ही ब्रिजवरती आता बघूया आहेत काय कालवं. तिकडे थोडीशी आहेत, हे बघा. असं बघायला लागते कुठे म्हणजे दिसतात का आपल्या. हे बघा, मोत शिवल्या बघा किती आहे. ते ग्रीनवाले आहेत ना, ते मोत शिवल्या आहेत. हे बघा, किती मोत शिवल्या वगैरे दिसत आहे. आणि तुम्ही ब्रिज बघू शकता. ब्रिजच्या मधनं बघा कशा, ब्रिजच्या आम्ही मधनं गेले आहेत, म्हणजे मधनं चालल्या ते बघा. पुढे सो गाईज, आम्ही स्पॉटवरती आले आहेत. तर तुम्ही बघू शकता. हे बघा, शिवल्या बघा किती आहेत, मोत शिवल्या बघा किती लागलेले आहेत. हे बघा इंजन बघा, हे बघा मोत शिवल्या बघा किती लागलेले बघा. इंजन बघा, इंजन. सो गाईज, मी हँडक्लोज घालतो. हँडक्लोज आहे. कसं काढतो शिवल्या बघा. तू नको जाऊ. आमची दुसरी तिकडे एक अजून होडी आहे. होडी पकडून ठेव तू. होडी पकडून ठेव माणूस. तू होडी पकडून राहा, होडी पकड तू फक्त. आता एक जण ब्रिजवरती चढला आणि एक जण आता टी शर्ट काढून उतरता गाईज. काम झालं आपलं इकडे पूर्ण. आहे बघा, पूर्ण ब्रिज भरलेला आहे मोत शिवल्याने. पण निघत नाही केवढे मोठे खालची मजबूत आहे. ब्रिजला उतरल्यात गाईज. देऊ शकतो पूर्ण. चारी साईडनं पाणी आले तिकडे खूप. हे बघा, आम्ही आयत्यावरती सर्वे आणि आम्हाला पाण्यात उतरवलं गाईज. एक पण नाही पडत आहे. इथं छोटे आहेत खूप. खूप ताकद लावावं इथं खाली सर्व मोठी आहे रे. इथं आपटता ना लाट म्हणून काढायला नाही भेटत रे. तुला पाण्यात टाक ना. पाण्यात लागेल शूटिंग. काय हे बघा, आता आमचे कसे उतरून या ब्रिजच्या त्या इकडे आले तर पाणी खड्डा खोल आहे भरपूर. आणि या ब्रिजचा कॉर्नर आहे म्हणून त्याच्यावर उभा राहिले आहे. त्याच्यावर जाम खुबरी बिबरी आहे, ते पायाला तोपतान सबन. पण ते कसे जीव काढून जातात आहे.
आमचे पल्लत नाकवा आणि आमचे हेमंत नाकवा हे बघा कसे काढले बघा. 1 hour later. सो गाईज आता आम्ही परत या साईडला दुसऱ्या पोलवरती आहेत ना कालवं काढण्यासाठी आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो कशी कालवं निघतात. कालवं बघा, कालवं केवढा मोठा निघाला कालव. काढलेत गाईज इथे. तू पण असायला बनला काम करतो असायला तू पकड ना. पूर्ण भरला आहे खडपाला आतमध्ये. कालवं काढलंय. पाणी नाही मिळत काय त्याच्यावर काय कालव चिंबोरा निघाला. बघा केवढे मोठे मोठे कालव बघा. कसला मोठा निघाला. केवढा मोठा कालवा. कालवा बघा. पाण्यात पडला. आपण कालवाच आहे पण पाण्यात पडण्याचे चान्सेस आहे. कालव आहे त्याच्यात आपण पण हे बघ कसेच कालव बघा पडलाय. पडतात खालती चान्सच नाही पकडायला. खूप आहेत पण खालती चान्स नाही पकडायला. इकडे पण आहे पडला. बघा गाईस कसं निघाला. पूर्ण कालवा बघ केवढा मोठा आहे गाईस. दोन काढले दोन आणि इथे अजून आहे. पूर्ण आम्ही ब्रिजवरती उतरलेत. तुम्ही ब्रिज बघू शकतात कशी ब्रिजवरती उतरले. पूर्ण पाणी सुटली पूर्ण काढलेत गाईज. सो गाईज आमचा आता झालेला आहे ते शिवल्या काढून. तर तुम्हाला दाखवतोय बघा किती काढले ते आम्ही शिवल्या. हे बघा गाईज पूर्ण अख्खी अर्धी म्हणजे होडी पूर्ण अर्धी तर आहे पण कमसे कम 50-60 किलो तरी असेल. जास्त पण कमी नाही. आणि त्या होडीत पण आहे दुसऱ्या. हे बघा त्या होडीत पण आहे दुसऱ्या. आता आम्ही घरी चालले आहेत. सो गाईज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला असे चांगले चांगले व्हिडिओ बघायला भेटतील. सो बाय गाईज.